तर मित्रांनो, आपण निघालेलो आहोत आता लातूर स्टेशनवरून. तुम्ही बघू शकता मी स्टेशनवरती आहे इथं. आता माझ्या मागे एक कोळशाची गाडी थांबलेली आहे. पण आता मी निघणार आहे थोड्या वेळात. माझी गाडी वगैरे येईल इथं. आता 18:43 झालेले आहेत. 18:43 नंतर येईल. आता 20 वाजता गाडी येईल आणि इथून मी डायरेक्ट आता लातूर रोडला जाईल. मग तिथून मग पुणे आपला प्रवास चालू. तर मित्रांनो, आपण आता आलेलो होतो इथं परभणी स्टेशनवरती. रात्रीचे 1 वाजले होते. त्यामुळे स्टेशनवरती कोण नव्हतं. पण आता काय करणार, वेळ काढायची होती आणि आपली ट्रेन यायची होती. पण ट्रेन आलेली नसल्यामुळे सध्या मग इकडं तिकडे फिरत राहिलो मी. आता इकडं तिकडं तुम्ही बघू शकता की किती एकदम वातावरण शांत सुंदर झालेलं आहे. फक्त ते स्पीकरवरती अनाऊन्समेंट चालू आहे. इकडं तिकडं लोक चक्कर मारत आहेत. तर लोकांची व्यवस्था इथं खूप अवघड झालेली असते रात्री मित्रांनो. कारण की ट्रेन वगैरे इथं आलेली नसते. कोणाची काय असतं तर कोणाला काय असतं. सगळेजण आपल्या आपल्या धुंदीत बसलेले असतात आणि आराम करत असतात. आता इथं एक मित्रांनो, सध्या एका ट्रेनची अनाऊन्समेंट झालेली होती. एक ट्रेन येणार होती आणि इथं लोकं बघू शकता तुम्ही की कशाप्रकारे झोपलेले आहेत. ह्या बिचाऱ्यांची वाईट अवस्था म्हणजे की लोकांना कशी कुठं काही रात्र काढावं लागते. कारण की कसं वेळ आले की काढावंच लागते. आणि एक ट्रेन आलेली होती इथं मित्रांनो. आता बघूयात ही ट्रेन आली की कसं होतं, काय होतं काय. कारण की या ट्रेननं आपल्याला जायचं होतं पुढच्या जर्नीला आपल्या. पण आता पुढची जर्नी कशी होते काय माहीत, की ही ट्रेन आपल्याला शेवटी लागल्यावरच खरं काय काय तर आहे. तर ही ट्रेन जेव्हा आली तेव्हा तुम्ही बघू शकता एकदम रात्रीचे 2:30-3 वाजलेले होते जवळपास मित्रांनो. आणि त्या टायमिंगला ही ट्रेन आलेली होती. आणि ट्रेनचं तुम्ही बघू शकता किती म्हणजे आवाज किती होता इंजिनचा. इंजिन फुल गरम असल्यामुळं त्याचा आवाज येणारच आहे. आता हे बघा तुम्ही बघू शकता एक जुनं इंजिन आहे. इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे या इंजिनचं. आणि हे मला वाटते हो, हीच आमची ट्रेन आहे. आणि याच ट्रेनने आम्हाला आता पुढे प्रवास करायचा आहे. आता हे ट्रेनच्यामध्ये बघू शकता तुम्ही की कसं मधलं काय काय आहे. आता मस्त जागा वगैरे होती मित्रांनो. आता मी एक चांगली जागा पकडून घेतली. बाहेर पाऊस चालू होता. मित्रांनो, आता मी संभाजीनगर स्टेशनला थोडं आपल्या प्लॅनमध्ये बदल झाला आहे. कारण की थोडं टायमिंग मागं पुढं झालेले होते माझे ट्रेनचे. त्यामुळं अचानक प्लॅनमध्ये चेंज केलेला आहे. त्यामुळं आता परत मी आपल्या आपल्या गावी चाललो आहे. थोडं काम होतं इथं, तेवढं काम करून घेतलं आणि आता मग जातो आपल्या आपल्या गावी. कारण कसं थोडं प्लॅन बदललेलं आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी जाणार होतो मी तुम्हाला तो पुढल्या ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये नक्की शेअर करतो. आता भावांनो, ही सचखंड एक्सप्रेस आहे जी की आपल्याला क्रॉस करते. आपली गाडी क्रॉसिंगला असल्यामुळं थांबली होती. कारण की सचखंड एक्सप्रेसला आपल्याला रस्ता द्यायचा होता. कारण की एक्सप्रेस ट्रेन असल्यामुळं त्याला इम्पॉर्टन्स जास्त असतं आणि जर्नी पण टाईम मॅटर करतो. त्यामुळं आपण आपली ट्रेन थांबवलेली आहे आणि आपण या ट्रेनना वाट दिलेली आहे पहिले. तर हे मित्रांनो, आपल्यासमोर एक मालगाडी लागलेली आहे. आता सध्याचा पण एक चेक चालू आहे. आता इथं सध्या ट्रेन थांबली होती आपली. पण त्यामुळे वेळ असल्यामुळं थोडं बाहेर निघालो आणि एक व्हिडिओ काढला इथला. थोडंसं ट्रेन चालू झाली मित्रांनो. व्हिडिओ तर काय पुढला काढायला भेटला नाही गर्दी असल्यामुळं. पण एक जागा भेटली होती मस्तपैकी सीटची. आणि आता हे एका नदीपासून आपली गाडी चालली होती. एका नदीला ओव्हरटेक करत होतो आपण. की मस्तपैकी बघा एक व्हिडिओ चांगला घेतला मधला. आणि नदीला बघून मस्त पूर आल्यासारखं वाटलं. बघू शकता तुम्ही कसं आहे काय, इथं लोकं थांबलेत क्रॉसिंगला. आणि हे मधलं बघा ट्रेनचा आपल्या विवस आहे. एका जागी थांबलेली होती. ए सी म्हणतो काय, फॅन चेअर कारची सिटिंग आहे याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही इकडं कसे कसे बसलेले आहेत लोक मस्त निवांत. तर जंगलातून थोडं जात आहे मित्रांनो गाडी. वाघ बिघ येऊन काय आम्हाला हल्ला करू नये म्हणजे बस झालं. नाही तर काय अवघड होईल जीवाचं. बघू शकता तुम्ही. हे इथं एक गाडी थांबलेली आहे इंडियन रेल्वेजची. नुसतं इंजिन आहे. कशाची तर वाट बघत असेल, शंटिंग वगैरे काय करायचं असेल त्यामुळे इथं ठेवले रेल्वेवाल्यांनी. पण जागा नसेल तिकडं लावायला त्यांच्या पार्किंगमध्ये, काय सांगता येतं. तर एका स्टेशनवरती आलेलो आहे मित्रांनो. तर हे कुठलं आहे काय माहीत स्टेशन, पण स्टेशन दिसतंय. एक काय मागे गेले ती पार्टी दाखवायची होती पण ती राहून गेली माझ्याकडून. आता बघतोय, आता लोकांची गर्दी तर बरीच दिसते. गाडी बहुतेक फुल होती का काय काय माहीत. पण आता काय, आता हे पण जालन्याला आलो आहे बघा. इथं पुढं मंगल कार्यालय दिसलं. काय लग्न चालू आहे का काय माहीत. थांबली असती गाडी तर जेवण करून गेलो असतो मस्तपैकी. पण काय योग दिसेना आमचा थांबायचा ना काय इथे. त्याच्यानं बघा आता निघालो गाडीमध्येच पुढं. आता बघूच कुठं तर काय रेल्वे स्टेशनवर खायला भेटलं तर तिथं बघू, नाही तर काय. हो. आता इथं मित्रांनो एका जागी थांबली होती परत गाडी आपली क्रॉसिंगला. कुठलं तरी स्टेशन आहे, काय नाव मला बघणं झालं नाही तिथं. बाहेरच थांबलो, सामान होतं जरा जास्त म्हणून.
त्यामुळे थांबलं आपल्या डब्यापुढे खिडकीपाशी खायला कोणतं नेलं उचलून सामान म्हणून. आता बघा स्टेशनवरती उतरलो आणि बस पकडली आपली गावाकडे जायला. बस महामंडळ आपली. तरी तर तिकीट काढून झालं मित्रांनो. आता एस टीचा आनंद घेतो मी प्रवासाचा. मस्त खडम खडम आपली लालपरी जुन्या काळातली मस्त वाजत चालली आज पण. गाडी एकदम ठणठणीत आहे बघा. मस्तपैकी एक ड्रायव्हर आहे मस्त त्याला चालवू लागले 40-50च्या स्पीडनं आपलं. आणि तिथं मामा उडलेले आहेत कुठे एका बसणं एका जागी हे माणूस काय माहीत काय विषय. एका जागी एका थांबली होती गाडी मस्त एका स्पॉटला आलेलं आहे. आता एक खारमुरी विका हे विका ते विका आलेले आता या गाडीमध्ये. आता बघू आता काय होतं काय माहीत. आता काय कधी निघते काय निघते काय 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 इथं सगळे आपलं निवांत. काही बघू शकता तुम्ही मित्रांनो किती छान व्ह्यू आहे एका घराचा. इथं मस्त सुंदरचं घर आहे. आपलं एक फार्महाऊस असल्यासारखं एकदम मस्त बांधलेलं आहे बघा. कोणाचं माणूस एकदम मस्त बांधकाम केलं तेव्हा दिसला चांगलं. रोड लावला मस्त समजत होता. काय किती वेळ करेल काय माहीत पण चांगला रोड पण तरी काय बस आलं आदळून थांबायचं काय नाही हे नाही काय करून मित्रांनो. लालपरी शेवटी काय जेवढा दिसला तेवढा पाणी नाही त्यामुळे. पुढं आपण बघू शकतो मस्त हिरवगार सीन लागलेलं आहे. थोडा पाऊस पडला होता चांगलं होतं. आता पाऊस संपल्यामुळं परत एकदा तुम्ही बघू शकता. आता या फील्ड ट्रेकिंग चालू आपल्या बसची. चढावरती चढाव आहे त्यामुळे बसला थोडं वेळ लागते वरती चढायला. एकदम मस्त एकदम वातावरण आहे बघा. एकदम गावाकडलं असल्यासारखं एकदम छान एकदम म्हणजे बघितलं की मन प्रसन्न वाटावं एवढं असं वातावरण आहे बघा. म्हणजे खरंच मला मनमोहक असं वाटतं इथंच इथंच कधीतरी काहीतरी वेळ काढावं मनाला एकदम समाधान वाटायला बघा. इथं आलं की एकदम छान मस्त व्यवस्थित एकदम मस्त हिरवंगार झाडं गेले मस्त. तिथं थोडासा खड्डा आला बघा इथं थांबली. आता आपली बस थोडीशी थांबून गेली पुढं. मित्रांनो आता आपली बस एका बस स्टँडवर आली होती. इथं थांबली होती थोडा वेळ आता प्रवाशांची वाट बघत. इथं गाड्या इथं येणं जाणं चालूच होतं गाड्यांचं. तेवढ्यात आपली बस थांबली होती कडेला. आता पॅसेंजरला माहीत असेल बहुतेक इथं गाडी थांबली म्हणून त्यामुळे ड्रायव्हरने पण इथं सुद्धा केलेली आहे. आणि थांबल्यामुळे इथं एक पुढे निळ्या रंगाची एक बस बघा. अजून ती पण एक निळी परीच आहे जुनी आहे. बस तिथून निघाली मित्रांनो पुढे आली परत एक चढ लागला. मस्त एक व्हिडिओ घ्यावा म्हणला. छानसा व्हिडिओ होता मस्तपैकी एकदम शांत वातावरण होतं. बस जात होती मधलं वातावरण तुम्ही बघू शकता. थोडं पावसाचं वातावरण आलेलं आहे. पाऊस थोडा लागायला मध्ये तरी पण तरी चालू व्हिडिओ काढून घेतो मी. कारण कसं पाऊस गेल्यानंतर ते पाऊस तरी येत राहील पण वातावरण मस्त म्हणजे जाणं भेटणार नंतर परत बघायला. तर या फील्ड ट्रेकिंग चालू आहे. परत एक थोडासा चढ आहे. चढ झाला की बघू पुढे काय. तर थोडंसं गावाच्या जवळ आलेलो आहे मित्रांनो. इथं वरती मस्त मोठे मोठे शिखर आहेत. आता तर व्हिडिओ आवडलेच मित्रांनो.